करोनाबाबतच्या नियमावलींचं नागरिक पालन करतात की नाही हे तपासण्यासाठी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस कर्मचारी अधिकारी सध्या जीव धोक्यात घालून रात्रंदिवस सेवा देत आहेत. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या मागे पोलीस प्रशासन खंबीरपणे उभं आहे हे दर्शवण्यासाठी पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी नाशिक रोडला पोलिसांशी संवाद साधला. नाशिक रोडच्या शिवाजी पुतळा परिसरातील चेकपोस्टवरील पोलिसांबरोबर ड्युटी केली. पोलिसांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत त्यांना धीर दिला, अधिक सक्षमपणे काम करण्याची प्रेरणा दिली. यावेळी उपायुक्त विजय खरात, संजय बारकुंड, सहाय्यक आयुक्त मोहन ठाकूर, समीर शेख, गुन्हे शाखेचे आनंद वाघ, नाशिक रोडचे वरिष्ठ निरीक्षक सूरज बिजले, गुन्हे शाखेचे गणेश न्याहदे हे उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना आयुक्त पांडे यांनी सांगितलं की सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये पोलिसांची जी भूमिका आहे, विशेष करून जे पार्शल लॉकडाऊन आहेत आणि परवापासून जे पूर्ण लॉकडाऊन होणार आहेत, तर पोलिसांचे कामावर कामाचे ताण खूप वाढलेलं आहे आणि या निमित्ताने त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर आम्ही पण उभे आहेत. तर ज्या ठिकाणी ते ड्युटी करतात तिथे यावर त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे राहणे आणि त्यांच्याबरोबर जेवण करणे आणि त्यांच्याबरोबर थोडाफार थोडे वेळ ड्युटी त्यांच्याबरोबर करणे हेच त्याच्या पाठीमागे हेतू आहेत. त्यांच्याबरोबर आम्ही खंबीरपणे उभे आहेत हे त्यांना मेसेज देणे आणि तुम्ही खडतर परिस्थितीमध्ये काम करत आहेत हे आम्हाला जाणीव आहेत आणि याबद्दल आम्ही त्याचे कौतुक करतो, अभिनंदन करतो. आमचे सर्व स्टाफचे, सर्व अंमलदार, सर्व अधिकारीचे खूप कठीण परिस्थितीमध्ये काम करत आहेत आणि ह्याच्यासाठी त्यांना मान देण्यासाठी आम्ही या ठिकाणी येऊन त्याच्याबरोबर थोडा वेळ काढत आहोत. तुम्ही संदर्भात त्यांना आदेश पूर्वी जारी केलेला आहे. या ठिकाणी सर्व त्यांचे सोय करून दिलेल्या आहेत, त्यांच्या जेवणाची सोय, इलेक्ट्रिसिटी, कूलर, पाणी, टॉयलेट, बाकी इतर गोष्टी ज्या आहेत ते सर्व आम्ही सोय करून दिलेल्या आहेत. तर सोयीमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, पण तरी रोडवर येऊन ड्युटी करणे आणि हा प्रकार मागील एक वर्षापासून सुरू आहे थोडेफार कमी जास्त प्रमाणात आणि याच्या खडतर परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत मागच्या लॉकडाऊनमध्ये 7 पोलिसांनी आणि आत्ता सध्या 5 पोलीस अधिकारी अंमलदारने त्यांनी त्यांचे जीव दिलेला आहे, ते शहीद झालेला आहे. तर असा खडतर परिस्थितीमध्ये त्यांचे मनोबळ उंचवणे हा पोलीस खात्याचे प्रमुखाच्या नात्याने माझ्या महत्त्वाची जबाबदारी आहेत, माझ्या कर्तव्य आहेत. म्हणून ज्या ठिकाणी ते ड्युटी करत आहेत, जशा परिस्थितीमध्ये ड्युटी करत आहेत, ते जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे राहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, त्याचे मनोबल वाढवण्यासाठी. सर, या ठिकाणी पळसे गावाच्या ठिकाणी जे दारूचं गोडाऊन फोडण्यात आलं असं, तर त्यामध्ये पोलीस प्रशासनात काय लीड्स मिळाले किंवा आरोपीचा शोध घेण्याकामी आपण काय सूचना केलेल्या आहेत या संदर्भात? जे दारूचे जे गोडाऊन आहेत त्याच्यामध्ये जे 26 लाखचे माल गेलेला आहे ते त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर लीड्स मिळालेलं आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की काही दिवसात किंवा कमीत कमी दिवसात हा गुन्हा डिटेक्ट होतील आणि याच्यामध्ये आमचे क्राईम ब्रांचची टीम आणि आपली लोकल पोलीसची जी टीम दोन्ही लागलेला आहे याच्यामध्ये यश नक्की मिळेल हा पाणी केल्यानंतर एकत्रित आम्हाला वाटतं. याच्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने एकमताने 12 मे ते 22 मेपर्यंत लॉकडाऊन जारी केलेला आहे. तसेच त्याचबरोबर माननीय पालकमंत्री साहेबांनी त्यांचे व्हिडिओ पण जारी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी याच्या पाठीमागच्या हेतू जे आहेत ते सांगितलेले आहेत की नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक शहरामध्ये कोरोनाचे जे संक्रमित जे आकडा आहे ते कमी होऊ लागलेला आहे, पण हे एक आकडेवारी 33,000 ॲक्टिव्ह रुग्णापासून तो खाली जात नाही आहे. मग माननीय पालकमंत्री साहेबांचे हा धोरण आहेत की आपल्याला कोरोनाचे रुग्ण शून्य करायचे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यासाठी काही दिवसासाठी आपल्याला पूर्ण आंशिक लॉकडाऊन न करता पूर्णपणे लॉकडाऊन करणे हा महत्त्वाचे आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने एकमताने हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी जी आहे ते परवापासून सुरू होतील. संख्याबळावर आधारित नसते, ते कामाचे जे आकडे आहेत. आता या आयुक्तालयामध्ये जवळपास ॲव्हरेज 4,200 / 1 ते 5 गुन्हे जे आहेत ते होतात आणि एकत्रित जर पाहिलं तर प्रत्येक पोलीस स्टेशनला दर दिवशी एक ऑफेन्स घडतात. ते पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या पोलीस स्टेशनच्या वतीने काही जास्त फार मोठा आकडा नाही आहे आणि ग्रामीण भागात हा 30-35 कर्मचारी असले तरी ते सांभाळून घेतात. इथे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 100 आणि जास्त मोठा असेल जसं नाशिक रोड पोलीस स्टेशनसारखे
त्या ठिकाणी 200 जवळपास कर्मचारी आहेत, अमलदार आहेत, अधिकारी आहेत, तसं संख्याबळचा प्रॉब्लेम नाही आहे. आता कामाचे ताण वाढलेला आहे लॉकडाऊनमुळे आणि ऑब्व्हियसली याच्यामध्ये संख्याबळची गरज आहे, कारण की वेगवेगळे पॉईंट्स लावावे लागते. याच्यासाठी आपल्याला होमगार्ड्स मिळाले होते, आता काही काळ त्यांचे कारणास्तव ते परत गेलेले आहेत, उद्या परवा ते परत येतील आणि एकदा होमगार्ड्स आले मग जे मनुष्यबळची जे कमतरता आहे ते पण आपल्याला भासणार. वेद न्यूज साठी सिनियर कोरेस्पॉन्डेंट अनिल गुंजाळ, नाशिक रोड.